व्हाट्सअप गाइस, मी भावेश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो आता आमच्याकडे वापस एक पाहुणे आले जुनी पण मारी. ये इकडे इकडे लवकर इकडे. आईस्क्रीम साठी आले ही हावरी. हिचे तोंड बघा, इथं तोंड बघा काय खाले एवढं लाल लाल तोंड झाले. लाली गोला खाले का? गोला खाल्लास ना? हा गोला खाल्लाय. मित्रांनो, हिला रिश्वत दिले मी न्या का? ही येत नव्हती, ही घरीच होती. हिच्या हिला मी काय बोललो माहितीये का? ये तुला आम्ही खायला आणतो, खाऊ खाऊ आणतो बोललो तेव्हा ती आले ती मुलुंडवरनं खाऊ खाण्यासाठी. म्हणजे खाऊ संपला का जाईल ती घरी, है ना? बरोबर ना माणसाचं तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, काय कामाचं नाही. टॉवेलवरच असत, आज तर टॉवेलवरच आहे बाबा. बाबाचा डायलॉग काय? हा बाबा काल इंग्लिश बोलले पोरांना, पोरांनी काहीतरी केलं असेल वाटत. तर काय बोलले? यू डोंट लाईक इट. म्हणजे काय बाबा? हा आईस्क्रीम वरनं बोलले बाबा. काय काय इंग्लिश मध्ये काय बोलले? बाबा पण गोला खातोय. कसा खातोय बघ तोंड, बघा तोंड हावरीच. आंबा खावायला गेले काय ग हावरे? अरे उठ ना. ई मॅक्सीवर बसल्या का? हिला काही काम धंदे नसतात. साडी घालत जा, जरा साडी घालत जा. हा आता तुझी व्हिडिओ टाकतो, थांब. मी सगळे बघतील आता तुला. सो असाच टाइमपास राहत राहील आमच्या घरामध्ये. खूप टाइमपास होतो असं. जाम जाम मस्ती करतात सगळेच. तर आता आजचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल थंबनेल मध्येच, का आज मी चाललोय बॉम्बेला. कशाला चाललोय? माईक घ्यायला. तर बघू आता माईक भेटतोय का नाही माहिती नाही मला. हा माईक ऍक्च्युली माझा फोनचा स्पीकर खराब आहे ना, मग मी माईक घेतोय ब्लूटूथ वाला, नाही तर मग वायर वाला बघेन. कट. सो मित्रांनो, पहिला गोला खाल्ला, आईस्क्रीम खाल्ली आणि आता लस्सी पिते. लस्सी जेवली वेगळी, हा जेवली वेगळी, डालभात खाल्ला येणे आणि आता लस्सी. लस्सी नंतर काय मागत असेल? ताक. काय ताक? ताक पाहिजे. ताक नंतर चिप्स आणलं ते. म्हणजे बघितलं का मित्रांनो, किती खाते ही तरी हिचं पोट भरत नाही. काय तुझं काय करायचं? तू मामाच्याकडे येतेस खायला देतेस ना फक्त? हट बोलते. माझी सारखी माझी व्हिडिओ काढतो बोलते. ही बघ तिची मम्मी बघा कशी खाते बघा. आमच्या आमच्या घरात असंच असत, कोणीही येऊ दे त्यांना ब्लॉग मध्ये घेतो. बघ माझी मम्मी पळाली कशी खाते बघा मित्रांनो. काय बोलायचं या पोरीला? बोला अग ए बघा. काम करायला येत नाही इथं, फक्त खायला येतात खायला. असं मित्रांनो, आता बॉम्बेला जायचा विचार चालू आहे, पण बघू आता. जर वाशीला भेटत असेल तर मग कशाला बॉम्बेला जायचं एवढा खर्च करायचा? फोर व्हीलरच काढतो. फोर व्हीलर पण आज मी नाही चालवणार, शुभमला देतो चालवायला. शुभम पण आला ना, कारण तो जरा माझ्याहून जास्त परफेक्ट येतो. सो आता बघू वाशीलाच जातो आम्ही, आणि जर आम्हाला भेटला कॉड तरच घेऊन, नाही तर मग तिकडे पण नाही भेटलं तर मग ऑनलाईन. मला तो ऑनलाईन नाही घ्यायचं, कारण ऑनलाईनचा मला भरोसा नाही एवढा प्रोडक्टचा. सो बघू मी बॉम्बेला जाऊ, नाही तर आम्ही जा ना आंघोळ करायला. टाइमपास करतो नुसता, तोंड धुतो फक्त आणि बोलतो मी गोरा झालो ना. आता तोंड धुवून कोण गोरा होतं का मित्रांनो, तुम्ही सांगा. सो आता याला याच्या घरी पण जायचंय, मानकुर्ला याला घेऊन जातो. तो बोलतोय की मला माझे कपडे आणायचे. त्यांनी दोन जोडच आणलेले फक्त, हप्ता झाला दोन जोडच घालतोय तो. त्याला बोललो माझे कपडे होतच नाही, कारण माझी साईज आहे. तो माझी साईज आहे एम आणि याची साईज आहे एल एक्सएल काहीतरी, डबल एक्सएल आहे. सो त्याला माझे कपडे होत नाही. मग आता त्याचे कपडे घ्यायला आम्ही चाललोय मानकुरला. त्याचे कपडे घेणार आणि मग आम्ही येणार घरी. सो आता जातो गाडी घ्यायला. पण त्यांनी कशाला केलं तुला हे? पागल चाला, पागलच येतो. काय केलं पद्धती पॅटर्न तू काय केलं असं तिला?
पॅटर्न तुला ती पागल बोलते, काय झालं तुम्ही काय केलं तिच्यासोबत? काय ना असं मस्ती, पावडर पावडर लावली तिला, माझं लक्षच नव्हतं बे. मी पैसे घ्यायला आलो रूम मध्ये आणि आली दरवाजा लागला डायरेक्ट. चल गाडी मम्मी जातो आम्ही, मम्मी खायला आणतो काहीतरी. चला आता चांगलं यांना 700-800 रुपये खायला आणले तरी अजून त्यांना खायला पाहिजे. याला सांगा हो केस कापायला, अजून केस नाही कापले यांनी. बघा यांची नजर लागली केस आडी, केस केस गळायला लागले. हा खाव काय आणू? चायनीज. तुला रोजचा चायनीज पाहिजे ना? चायनीज आणू. चल जात आणतो जा, जात आम्ही बाहेर चाललोय. मी बुम बुम चाललोय बाहेर. गेट लाव तू. हा कडी लाव, कडी लाव. चला मित्रांनो आता गाडीकडे जाऊ आपण, गाडी घेऊन यदूला घ्यायला जायचं आपल्याला. चला गाडी जामच घाण झाले काय, हिला पुसायला लागेल. सर्कलला पोचलो, सर्कलला ए सर्कलला पोचलो. थांब गाडीची चावी माझ्याकडे. अरे एसी चालू ना गाडी भावा, आवाज कसा येईल? एसी लावली एसी. हा तर तुम्ही विचार करत असाल याला गाडी का दिली आज चालवायला, कारण मला ब्लॉग करायला भेटत नाही जेव्हा तुम्ही गाडी चालवत होतो तेव्हा. सो मला आज ब्लॉग करायचं आहे, इच्छा आहे माझी आज ब्लॉग करायची. सो त्याला गाडी दिली मी चालवायला, येताना बघू मी चालवली तर चालवेन नाही तर मग त्याला देईन चालवायला. हँड ब्रेक काढ पहिला. ए थांब थांब गाडी चालू नको, थांब थांब बंद कर आणि पुढचा बोनेट खोल. थांबा जरा मित्रा, मित्रांनो भेटतो जरा. जर बघू आता यादूला कॉल करतो पहिले मी. काल 11 वाजता जागले, 10:30. अरे आम्ही काल वरातीवशी 3:30 वाजता आलो. तू आईलास ना? दोन वाजता नवरा आलाय. पण माझा मित्र वर्गातला हॉस्पिटलमध्ये पळापळी करून भावाला ऍडमिट करून मग इथे येऊन धंदा लावून 5 वाजता सकाळी परत ना झोपता असल्या सोडून येऊन मग तुम्ही लोकांच्या वेळेला काढाल. अजून म्हणून झोपलं डोळ्याला झोपलं एक सेकंद. फोन पण नाही उचलत आहे. आज रात्री काय होते काय माहित? धंद्यावर आला माझी सवय. हॅलो जागू शकतो काय? जागू शकतो. मग यदू ये ना खाली घराच्या, आम्ही आलो. हा जरा लवकर ये बाबा. चल यदू पण येतो आता. अरे ट्रॅफिक सुटले ना, काय माणूस आहे बे हा, काय चालवतो गाडी? आता सुटले ट्रॅफिक. तर आता जाऊ यदूच्या घराच्या खाली आणि मग भेटू. बाबा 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 मरीनला जायचंय. मित्रांनो मित्रांनो याला बोललो आम्ही मरीन्सला जायचंय. नाही तो बॉम्बेला जायचं होतं. बॉम्बेला मरीनला घेऊन चला, लॅमिंटनला घेऊन चला बोलला. म्हणून ड्रेसिंग बिसिंग फुल मारून आलाय, फुल टोपी बिपी घातले गोरिलांनी पेटले. ये तुला वाशीला घेऊन जातो आम्ही. ये तिकड नाही गांडू, तिकड नाही. हे तिकडून ये रे, इकडून ना. जेव्हा याला समजणार आहे ना की आम्ही वाशीला चाललोय. तर चला मित्रांनो जायचं आपल्याला बॉम्बेला आता. तर अशा प्रकारे मरीन्सला काय मरीन्सला कधी बघितलं नाही. सो याला आज मरीन्स दाखवणार आहेत आम्ही. घरी आईला सांगितलंस का मरीन्सला चाललोय म्हणून? सांगायला पाहिजे होतं मरीन्सला चाललोय म्हणून. परत आई फोन करेल 10 वेळा. आई आता फोन करेल बॉम्बेला चालू बोल टाइम होईल. काय करशील तेव्हा? सांगितलं ना कॉल. चालेल जे आता आम्ही जाऊ मित्रांनो, आता भेटू मरीन्सला डायरेक्ट. चला मरीन्सला. काना बघा, मुलींचा काना बघा. केस कापायला पैसे दिले तरी केस कापत नाही हो. आता आम्ही मुंबईला कधी भेटणार काय माहिती? मुंबईला जायला जाम टाइम लागेल कारण खूपच टाइमपास होतो इकडे. एक्सपेक्टेशन नव्हती, खूपच टाइमपास होत. कधी निघलेलो, किती वाजले, काय झाले बाबा? ट्रॅफिक नाही लागली पाहिजे बस. संध्याकाळी कॉल पण आहे आपल्याला, वरातीची कॉल आली आपल्याला संध्याकाळी. पोचू ना नक्की. मुलींचा काना बघा कसा गाडी चालवतोय. धोळा काना, धोळा काना भाई. हा बघा काळा काना.
हा बघ जाडा काना मी चिकना आहे ना चिकना काना अबे साले काय ए गाणी बोल एकदा आग आग पंची पंची तुला हिस्सा देव सांग कनशी आग आग पंची पंची तुला हिस्सा देव सांग कनशी तुझे लग्नाला बॅगिंग पैसे कंशी कशी तुझे लग्नाला बॅगिंग पैसे कंशी आग आग पंची पंची तुला हिस्सा देव सांग कनशी तर मित्रांनो आलो आम्ही मरीन ड्राईव्हला वाशी नवी मुंबई 17 प्लाझा. बघा मित्रांनो इथं समुद्राचं पाणी आहे. तर यदू कसं फील होतं तुला मरीन ड्राईव्हला येऊन? सो आम्ही आलोय वाशी 17 प्लाझा मरीन लाईन्सला. ऊन आहे मरीन्सला, खूप ऊन आहे ना मरीन्सला. फुल फुल ड्रेसिंग मारून आलो विचारा. तर आम्ही आलो इलेक्ट्रॉनिक मार्केट मला मध्ये. बघू जर इकडे मला भेटला, जर माझ्या मनासारखं भेटलं तरच घेणार मी माईक. जर नाही भेटला तर मग जाऊ आम्ही मरीन्सला जायला लागेल तेव्हा मुंबई साईडला. सॉरी. सो भेटो आता दुकानामध्ये कुठला शॉप बघतो. प्रतीक भावा तू खास तुझ्यासाठी व्हिडिओ काढतोय मी. तुझ्यासाठी भंडार आहे इथं. भंडार भावा मी घालू का एक मोठी वाली? घालून बघ एकदा कडक वाटेल. मला पण आवडला चष्मा, कडक वाटेल. बाप वाटतो सेकंड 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 चष्मा वाली ना. सो फायनली घेतला आहे नी. लगेच आले आले शॉपिंग चालू केली आहे नी. बघ रे इकडे पुष्पा पुष्पा टू. गुगल पे मार, तोंडावर मारतो का पैसे आता. 80 घे. बार्गेनिंग चालू आहे, स्ट्रिक्ट बार्गेनिंग. 100 रुपयाचा चष्मा आहे, त्यात पण 80 रुपये. 20 रुपये खातोय. ब्लॉग आमचा होणार नाही वाटत आज. नुसतं हाकतायत यांच्या मित्रांनो. यांच्या बोचाला ना पिशव्या लावून फिरायला लागतील पिशव्या, तेव्हा काहीतरी होईल. आणि असं पण आमच्या यदूला पण प्रेग्नेंट आहे, कारण त्याचा पोट पण असं म्हणजे पुढे आलं ना. जरास पुढे आलंय. कितवा महिना आहे? मला पाचवा असेल ना. दुसरा आहे. लाजला आहे, दुसरा आहे. चष्मा घेतला का रे तू? घेतला पण लगेच 80 रुपयाला घेतला ते पण. 70 रुपया. खोटं नको बोलू तू आता व्हिडिओ मध्ये. सो मित्रांनो आलेलो आम्ही घ्यायला माईक. गाणी घेतलंय, बलतच घेतलंय ते पण. मी नाही घेतलंय, बहिणी घेतलंय. यांनी यांनी घेतलंय. कुठला वॉच आहे हा? पेबल. पेबल कितीला घेतलाय? प्राईस दाखव. काय प्राईस नाही समजणार नाही. किती आहे प्राईस? 4999, 4999, 5000. आम्हीच गरीब आहेत. मी माईक घ्यायला आलोय पण माझ्या म्हणजे बोलतात ना प्राईस तेवढी बसत नाही. सो अजून 2-3 दिवस मला थांबावं लागेल. जेव्हा मी ऑर्डर मारेन मग पैसे साठतील माझे, तेव्हा मी येईन मग माईक घ्यायला. तेच करावं लागेल. सो माझ्याकडे तेवढे तर पैसे नाही आहेत. जे आहे फ्रँकली आहे. माझे मम्मी पप्पा मला देतात पैसे, पण मी घेत नाही त्यांच्याकडनं. मला नाही आवडत त्यांच्याकडनं घ्यायला. मी माझाच पैसे कमवतो आणि घेतो. सो अजून 2-3 दिवस थांबू, एवढं काय नाही. तर बघू आता. आज पण ऑर्डर आहे आपल्याला. वाजू आपण, थोडं मेहनत करू आणि आपल्याच पैशाने घेऊ माईक. काय बोलतो? बरोबर ना? तर आता माईक घेऊ आपण. 2-3 दिवसांनी वापस येऊ या शॉपमध्ये. मला आता आवडला तो माईक. घेऊन जाऊ इकडूनच. सो आता त्याने घेतलाय वॉच 499 चा. त्याला आवडला वॉच तो त्याने घेतला. शेट लोकांनी, चायनीज लोकांनी घेतला हा वॉच. गॉगल पण घेतलाय 100 रुपयाचा, 80 रुपयाला. 100 रुपये का चष्मा तर 80 रुपये मिले. पण भावाच्याकडे सगळ्या एसेसरीज आहे. शॉप नंबर काय? B141. जर यायचं असेल तर या वाशी प्लाझा सेक्टर 17. सगळं सामान भेटेल तुम्हाला यार. वॉच पासून ते सगळं भेटेल तुम्हाला. इलेक्ट्रॉनिक
इथं गिम्बल विम्बल सगळं आहे, आपस माईक आहेत छोटे छोटे, आणि इकडे तर पूर्ण मला तर जाम आवडला हा वाला, बट माझ्या बजेटमध्ये नाही आहे. त्याची प्राईस मित्रांनो दिसली असेल तुम्हाला 1995. कुठे गेला कॅमेरा? हा प्राईज झूम नाही होते. चला ठीक आहे, काय नाही, एवढं काय नाही, अजून 500 रुपये कमी होईल, एवढं काय, 2-3 दिवसांनी येईन ना. चांगला घेऊ कंपनीवाला. काय रे येतू? अरे हसतो माझ्यावर बाबा. काय बोललो? 2-3 दिवसांनी येऊ तर हसतो माझ्यावर बाबा. ह्यो काही येणार नाही तुम्हाला, काही रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकायला भेटणार नाही. मित्रांनो येईन येईन, घेऊ घेऊ, चांगला घेऊ माईक. चला चांगला वाला. सो मित्रांनो जरा व्हॉइस मध्ये चेंज वाटतंय का तुम्हाला? काहीतरी चेंज वाटतच असेल. आणि हे बघा इथं न्यू टॅग घेतलाय, न्यू टॅग स्टोरी ठेवली इन्स्टाला. कसं सेटअप होतं दाखव तुझा एकदा. नाही नाही सेटअप दाखव ना, मी आपल्या पब्लिकला दाखवतो. ओके गाइस घ्या चांगली वॉच आहे, मस्त आहे. 5000 17 स्टेटस ठेवलं असेल यांनी, केवढी चांगली वॉच आहे दाखव ना जरा. गरीब माणूस घेतला तर आनंद किती होतो यांना, काय माहिती अनुज लोकांना. 17 फ्लॅट आहे, 17 फ्लॅट. ते काय पण बोलते, कट कर कट बघा. अरे त्याला हाय केलं, हॅलो. न्यू टॉय फुल 2, एक चष्मा आणि एक हे. इन्स्टाला स्टोरी टाकले डायरेक्ट. काय न्यूट्या? न्यूट्या टाकले नाही, न्यूट्या. न्यूट्या माहित ना मित्रांनो, न्यूट्या काय असतात. आता पाऊस आले त्यातील न्यू पैसे. मित्रांनो एवढी घाण घासून आला यो मानकुर वरन वाजवायला, आणि किती रुपये दिले याला? 400 रुपये. अरे काय टाइमपास करतो मी आता, मी माझी बिलिंग करतोय भाई. अरे कुठे जायचंय तुला? तुला फसवून आणलंय आम्ही, तुझी फसवणूक झाली. ह्याची ह्या माणसाची अशी फसवणूक झाली ना. साईड वर बाबा, या माणसाची अशी फसवणूक झाली ना भाई. इसको क्या बोलता मला मी क्या मरीन लाईन्स जा रे ड्रेसिंग मार्क आहे. आणले कुठे? वाशी सेक्टर 17. तर बघू आता मी फायनल करतो काहीतरी, आवाज चांगला असेल. गिफ्ट नाही रे, सेल्फ गिफ्ट टाक. सेल्फ गिफ्टेड टाकायचं म्हणून सेल्फी गिफ्टेड टाकले. हे ऑटो आहे, ऑटो करेक्ट, ऑटो करेक्ट मध्ये झालं. मी पण बघितलं नाही. सेल्फी गिफ्टेड बरोबर आहे. गिफ्टेड नाही, सेल्फ गिफ्टेड टाकायचं सोडून सेल्फी गिफ्टेड टाकले. सेल्फी गिफ्ट बरोबर आहे, असंच टाकायचं मित्रांनो सेल्फी गिफ्ट. उलटी शाळा. तर मित्रांनो आता बिलिंग करतो एकदा आणि मग भेटतो. गाडी घडी कुठे जाणार आहे ना? काय गाडी लॉक केलं कशाला गाडी झाली? आता आम्ही आलो त्या फोनच्या दुकानामध्ये, आता मानकुरला, मानकुर स्टेशन आलोय या काळ्याच्या घरी. आवाज चारतोय काय रे? तुम्ही जे बोलाल ते चला. याला फाडू, चला फाडू याला, लेट्स गो, चला फाडू याला. गाडी लॉक करतायत ना याला. सो मित्रांनो ते गेले नाश्ता करायला, मी पण जातोय. ऍक्च्युली मानकुरला आलोय आणि पॅकेट मी गाडीमध्येच विसरलो. टोल भरायला काढलेला पैसे ते पॉकेटमध्येच विसरलो. आणि याने आय वॉच घेतलाय तो पण. आय वॉच काय काय आय वॉच आहे तो, त्यासाठी तर आहे म्हणजे चांगला तो घेतलाय. सो जरा गाडी पुढे घ्यायला लागेल कारण इथं ट्रॅफिक जाम होतं. आपल्या गाडीमुळे कोणाला नुकसान नको व्हायला. सो जरा गाडी पुढे घेतो आणि मग तिकडे जातो नाश्ता करायला. भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आणि अजून हां, तर माझा फोन ॲक्च्युली खराब आहे. सो त्याचं जॅक पण खराब आहे, माईक जॅक आणि पुढचा स्पीकर आहे तो पण खराब आहे. सो मी त्या फोनला रिपेअरला टाकले तिकडे वाशीला. आणि तसंच जाता होतच आहे तर मग ते खर्च करूनच टाकला मी आता पूर्ण. सो ते रिपेअर करायला दिला आहे माझा फोन तिकडे 17 वाशी सेक्टर 17. सो आता बघू माईक जर ठीक झाला तर मग तो
जो हाय आपला मी माईक बघितलेला बोयाचा तो वाला घेतो, जर नाही झाला तर मग ब्लूटूथ वालाच घ्यायला लागेल मित्रांनो, नो ऑप्शन. चला भेटूया आता, जरा मी पार्किंग करतो गाडी, माझ्यामुळे ट्रॅफिक होते उगाच, नको लोकांना नुकसान, भेटूया आपण थोड्या वेळात. खाने को आओ रे, खाने को आओ रे. खाने को आओ रे, खाने को आने को आओ, आने को शोरमा. सो फायनली मित्रांनो मी घरी पोहोचलोय, आता मानकुरवरनं आलोय याचे कपडे बिपडे घेऊन. बघू शकता सामान तर घेतलंय, आता त्याची अनबॉक्सिंग करायची टाइम आले. सो बघू आता, फोन काय रिपेअर केलाय पण मला वाटत नाही की माझा व्हॉइस येणार आहे तुम्हाला चांगला, कारण मी हेडफोन जॅक लावून बघितलं तर चालू नाही आहे. सो वापस मला तिकडे वाशीला जायला लागेल, कारण त्याने नीट रिपेअर नाही केलाय मित्रांनो. सो आता बघू, जरा अनबॉक्सिंग करतो आणि मग व्हिडिओ एंड करतो. मग रात्री आज जायचं आपल्याला धाब्यावर, बघू आज काय सीन आहे, कसं काय समजेलच. चला तर आता करायची आहे आपल्याला अनबॉक्सिंग. सो आपल्याला टेक्निकल गुरुजी बनायला लागेल, तर म्हणजे अनबॉक्स तर केलेलंच आहे आम्ही घरी येऊनच, वापस तुमच्यासाठी करायला लागेल. सो त्यासाठी करतो मी वापस. ओके, सो सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारचे प्रोडक्ट बघायला भेटतील. हा आहे बोयाचा MM1 माईक. तुम्हाला प्राइस पण मी सगळं सांगेन डिटेल्स मध्ये. सो पहिला आपण गिम्बल हे करूया, आपण ट्रायपॉड आहे आपला. सो जो मिनी घेतलाय 350 रुपयाला, चांगला भेटला मला 350 रुपयाला. मस्त आपण कसंही करू शकतो याला, वाकडा तिकडा कसंही जसं वाटेल तसं. आणि हे वरचं आहे ते वेगळं घेतलंय मी, हे किती 150 रुपये 100 रुपये आय थिंक असेल काहीतरी, 150 काय मला मान माहिती नाही आता एवढं. सो हे घेतलंय मी. आणि मेन म्हणजे हा माईक आहे. सो आता हा आपण अनबॉक्स करूया. सॉरी, आणि आधीच चेक केलेला मी, तरी पण तुमच्यासाठी वापस चेक करतो. सो हा आहे तो बोयाचा माईक. सो एका हाताने तर करू नाही शकत म्हणून मी तुमच्या समोर आता हे करतो, खोलतो हा बॉक्स. सो बॉक्स तर खोललेला आहे, आता तुम्हाला दाखवतो काय काय आहे बॉक्समध्ये. तर बॉक्स खोलल्यावर आधी आपल्याला भेटतं हे बोयाचं, आपल्याला ते गाईडलाईन असते, ते आपल्या काही कामाचे नसते, ते फेकून टाकायचे असते. सो मेन इन्ग्रेडियंट हे आहेत. सो फर्स्ट आपल्याला भेटतो असा पाऊच भेटतो, एक चांगला आहे, मस्त आहे पाऊच. सो अशा प्रकारचा एक गोंडा आहे. गोंडा म्हणजे याच्याने काय होतं, नॉईस कॅन्सलेशन होते, म्हणजे आपण कितीही पण फूक मारू दे आपला नॉईस येत नाही त्याच्यामध्ये, हवेचा आवाज येत नाही, म्हणून हा गोंडा असतो. सो हे आणि हेच मेन आहे मित्रांनो, हेच मेन आहे. आणि कनेक्ट करण्यासाठी आपल्याला माईक टू मोबाईल ही वायर भेटते, आणि जो DSLR वापरतात आपल्याकडे तर सध्या नाही आहे. सो DSLR वापरतात त्यांच्यासाठी हे असतं, पण ते आपल्याला आपल्या युजचं नाही आहे. जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तर मला सांगा कमेंट करून, तुम्हाला देऊन टाकतो मी, हे माझ्या काय कामाचंच नाही, असंच पडून राहील, त्यापेक्षा तुम्ही तरी युज कराल. आणि हे असतं माईक आणि फोनला कनेक्ट करायला. सो मी तुम्हाला दाखवतो सेटअप कसा असतो याचा एकदाचा. हा तर मित्रांनो, हा जो माईक आहे हा एकदम म्हणजे बोलतात ना याचा किंग सेगमेंट हाच आहे. याला व्हॉइस कंट्रोल करण्यासाठी आपल्याला हे भेटतं, म्हणजे ह्या माईकच्या सोबतच भेटतं. सो आता आपण हे पहिला याला जॉईन करू. तर जॉईन झालेला आहे आता हा माईक आपला. सो आता ही माईक आहे, हा ही जी केबल आहे वाकडी तिकडे आहे ती याच्या पॉइंटला लावायची आपल्याला, ही पॉइंटला लावली. आणि आता गिम्बलला लावायचं, आपला गिम्बल म्हणजे आपल्या ट्रायपॉटला लावायचं आहे. सो अशा प्रकारे फोन घ्यायचा आहे, बेसिकली लावायचं आहे. ही जी वायर आहे कनेक्ट करायला, ही एक लावायची आहे. आणि तुमचा सेटअप रेडी झाला आहे, काहीच करायची गरज नाही आहे, सिम्पल सेटअप आहे. सो आता तुम्हाला मी याच्यामधनं व्हॉइस दाखवतो कसा येतोय माझा व्हॉइस. सो मित्रांनो, जे आता तुम्ही नॉईज बघताय तो माझ्या ह्या फोनमधनं येतोय, आणि मी आता बाहेर आलोय म्हणजे तुम्हाला गुड इफेक्ट भेटेल, कारण
बाहेर आल्यावर माझा आवाज नीट येत नव्हता आणि आता बघा डिफरन्स आहे म्हणून मी माईक घेतलाय. आता बघू मला पण समजेल माईक क्वालिटी काय आहे आणि कशी आहे. आणि बघा असा सेटअप आहे माझा, सो तुम्ही बघू शकता असा सेटअप आहे. तर आता ब्लॉग एंड करायची वेळ आली मित्रांनो आणि बघू आता मला पण समजेल का व्हॉइस कसा आहे. दोन्ही पण फोनमधनं शूट करतोय मी, मला समजेल. एक नॉर्मल फोन आहे आणि एक चांगलावाला फोन आहे. या फोनमधनं बघा कसा व्हॉइस येतोय आणि हा फोनमधनं बघा कसा कर. या फोनमध्ये लावलाय मी माईक आणि हा विदाऊट माईक आहे. सो या फोनचा पण तुम्हाला समजून जाईल आवाज काय आहे. ओके सो मित्रांनो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत रहा असेच व्हिडिओ माझे आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. तर भेटूया आपण आता रात्री, जाऊ आपण धाब्यावर, त्याच ब्लॉगमध्ये भेटूया. सो टाटा, बाय बाय, ठीक राहा.